नशामुक्ती व मधुमेहमुक्ती भारत अभियान। आमच्या अभियानात सामील व्हा आणि भारताला नशामुक्त आणि मधुमेहमुक्त बनवण्यात सहकार्य करा। आमचे प्रोडक्ट्स: नशामुक्ती हर्बल स्प्रे, मधुमेहमुक्ती अँटॉक्स टी, रोगमुक्ती अँटॉक्स टी आणि शिशुरक्षा अँटॉक्स टी। अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर विलास कावडे 9421 72 71 48। माडखोल श्रीदेवी पावणाई मंदिराच्या जवळ नदीपात्रात काल दुपारी 5 ते 6 फुटी मगरीचं दर्शन झालंय। त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय। त्यामुळे या परिसरात एकच खळबळ उडाली आहे। अलीकडेच माडखोल धरण तुंबून भरून वाहत असल्यानं त्यातीलच एखादी मगर नदीपात्रात आली असावी असा अंदाज सामाजिक कार्यकर्ते धनंजय माडखोलकर, लखन आडेलकर यांनी व्यक्त केलाय। संबंधित प्रशासनानं योग्य वेळीच दखल घेऊन योग्य ती उपाययोजना केल्यास पुढील अनर्थ टळू शकतो असं मत लखन आडेलकर यांनी व्यक्त केलंय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।